स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हा सर्वांच्या आपल्या चॅनलवरती। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी माहिती सांगणार आहे। आणि विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अनाउन्समेंट सुद्धा करणार आहे। महत्त्वाची गुड न्यूज तुम्हा सर्वांसाठी असणार आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो आज आपल्या अकॅडमी ही संपूर्णपणे मित्रांनो खुश आहे। कशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे। सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, सर्वांनी चॅनलला सबस्क्राइब करा, कारण विद्यार्थी मित्रांनो तुमच्यामुळेच आज विद्यार्थी मित्रांनो आपल्या अकॅडमीला यूट्यूबकडून विद्यार्थी मित्रांनो अवॉर्ड मिळालेला आहे। आता विद्यार्थी मित्रांनो अवॉर्ड म्हणजे काय, तर विद्यार्थी मित्रांनो सिल्वर प्ले बटन आपल्या अकॅडमीला या ठिकाणी मिळालं आहे। दररोज नवीन अकॅडमीला विद्यार्थी मित्रांनो सिल्वर प्ले बटन या ठिकाणी मिळालं आहे। आणि विद्यार्थी मित्रांनो हे सर्व तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो फायनली आपल्या चॅनलवरती विद्यार्थी मित्रांनो 100K या ठिकाणी सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे। म्हणजे विद्यार्थी मित्रांनो 1 लाख विद्यार्थ्यांचा परिवार आपल्या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे। आणि त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो चांगलं काम केल्याबद्दल, चांगलं गायडन्स केल्याबद्दल, चांगलं मार्गदर्शन केल्याबद्दल यूट्यूबतर्फे मित्रांनो आपल्याला सिल्वर प्ले बटन या ठिकाणी मिळालं आहे। तर त्यामुळे तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे मित्रांनो खूप खूप आभार। पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मित्रांनो धन्यवाद देतो, कारण तुमच्यामुळे मित्रांनो हे सर्व काही शक्य झालेलं आहे। जर तुम्ही सपोर्ट केला नसता तर विद्यार्थी मित्रांनो आपला 1 लाख विद्यार्थ्यांचा परिवार कंप्लीट झालेला नसता। कारण विद्यार्थी मित्रांनो आपण तुम्हाला ठिकाणी चांगल्या प्रकारे गायडन्स केलं आहे, तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आहे, वेळोवेळी तुम्हाला भरतीविषयी सर्व अपडेट प्रोव्हाइड केलं आहे। त्यामुळे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी हा अवॉर्ड मिळालेला आहे। तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद। आता विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक महत्त्वाची अनाउन्समेंट करणार। तुम्हाला मी सांगितलेलं आहे मोठी गुड न्यूज आहे, मोठी घोषणा आहे। ती घोषणा काय हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे। संपूर्ण तुम्हाला ठिकाणी माहिती मी दाखवणार आहे। विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मी सिल्वर प्ले बटन ठिकाणी अनबॉक्सिंग करून दाखवली असती, पण विद्यार्थी मित्रांनो आपण सध्या ठिकाणी बाहेर असल्या कारणास्तव तुम्हाला मी हे संपूर्ण माहिती दाखवत आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला ठिकाणी सांगत आहे। कारण विद्यार्थी मित्रांनो 2 दिवस अगोदरच आपल्याला हे सिल्वर प्ले बटन ठिकाणी मिळालेलं आहे। म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद। आता तुम्हाला मी महत्त्वाची अनाउन्समेंट जी आहे ती दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येऊन जाईल। तर बघा विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी महत्त्वाची अनाउन्समेंट, महत्त्वाची गुड न्यूज अशी की विद्यार्थी मित्रांनो आज विद्यार्थी मित्रांनो तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे। ती विद्यार्थी मित्रांनो अशी की आपल्या अकॅडमीतर्फे विद्यार्थी मित्रांनो तुमच्या अभ्यासासाठी एक महत्त्वाचा कोर्स लॉन्च करण्यात आलेला आहे। या कोर्सचं नाव आहे संपूर्ण मराठी व्याकरण कोर्स। हा कोर्स विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला फक्त विद्यार्थी मित्रांनो 299 मध्ये मिळणार आहे। किती विद्यार्थी मित्रांनो 299 मध्ये तुम्हाला हा कोर्स दिला जात आहे। सर्वात कमी प्राईस मित्रांनो ह्या कोर्सची ठेवलेली आहे। हा कोर्स जर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेला तर 500 किंवा 700-800 रुपयेपर्यंत तुम्हाला हा कोर्स मिळतो, पण ह्या कोर्स विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 299 मध्ये मिळणार आहे आपल्या चॅनलमार्फत। कारण विद्यार्थी मित्रांनो फायनली आपल्या चॅनलवरती 1 लाख विद्यार्थ्यांचा ठिकाणी मित्रांनो परिवार कंप्लीट झालेला आहे। त्यामुळे मित्रांनो तुमच्यासाठी मोठा डिस्काउंट देण्यात आलेला आहे। तर सर्व विद्यार्थी मित्रांनो लवकरात लवकर हा कोर्स घेऊन घ्यायचा आहे, कारण आता तुमची झेडपीची एक्झाम होणार आहे। नंतर मित्रांनो तुमची आरोग्याची एक्झाम होईल। सर्व जे काही मित्रांनो एक्झाम असतात झेडपी, आरोग्य, भरती, तलाठी, पोलीस सर्व भरतींसाठी मित्रांनो मराठी व्याकरण हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण सर्वांचे जास्त प्रश्न तुम्हाला मराठी व्याकरणावर विचारले जातात। म्हणून तुमचं मराठी व्याकरण क्लिअर होणं खूप गरजेचं आहे। तर या कोर्समध्ये तुम्हाला 2-2, 3-3 घंट्याचे मित्रांनो लेक्चर मिळतील। सर्व लेक्चर तुम्ही कधीही, केव्हाही, कुठेही आणि किती वेळेस बघू शकतात। सर्व तुम्हाला लेक्चरचे व्हिडिओ मिळतील। त्यानंतर मित्रांनो जे विद्यार्थी हा कोर्स घेतील त्या विद्यार्थ्यांना आपण एक व्हॉट्सअप ग्रुप बनवणार आहोत। त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्या विद्यार्थ्यांना संपूर्ण PDF मटेरियल मिळणार आहे, संपूर्ण स्टडी मटेरियल मिळणार आहे, संपूर्ण PDF मटेरियल, सर्व नोट्स, सर्व अपडेट, सर्व काही मित्रांनो तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे। एक्झाम कशी क्रॅक करायची याविषयी काही टिप्स असतील, ट्रिक्स असतील, सर्व तुम्हाला गायडन्स केलं जाणार आहे। तर आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांनी कोर्स घेतलेला आहे। तुम्हाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या कोर्सची लिंक दिली आहे। त्या लिंकला क्लिक करून तुम्ही हा कोर्स इझिली बाय करू शकतात आणि विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण माहिती घेऊ शकतात। काही शंका असेल, काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी व्हॉट्सअप नंबर दिला आहे। डायरेक्ट तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करा। तुमचे काही प्रश्न असतील तुमचे प्रश्न विचारा, तुम्हाला कोर्सविषयी काही माहिती विचारायची असेल ते विचारा, तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचे असेल तर तेही तुम्ही ठिकाणी जॉईन होऊ शकता। तुम्हाला नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केला आहे। त्या नंबरला तुम्हाला सेव्ह करायचे, स्क्रीनशॉट काढून घ्यायचे, तुमच्या मुले सेव्ह करायचे, व्हॉट्सअपवरती हाय मेसेज पाठवायचे, तुम्हाला फ्रीमध्ये ग्रुपला जॉईन करून घेतलं जाणार आहे। काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकतात। व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद।